दारूबंदीसाठी अख्खं गाव एक झालं. सरपंच स्वतः आमरण उपोषणाला बसले पण तरीही दारूबंदी काही होईना. अखेर या गावकऱ्यांनी झी हेल्पलाईनची मदत घेतली. आता लवकरच या गावात दारूबंदी लागू होणार आहे. गोंदिया जिल्ह्यातल्या गोरेगाव तालुक्यातलं हे कराडी गाव आदर्श गाव म्हणून या गावाची नोंद आहे. दारूबंदीसाठी येथील ग्रामपंचायतीनं ठराव पास केला. गावातलं परवानाधारक देशी दारूचं दुकान तालुक्याच्या ठिकाणी हलवण्यात आलं. मात्र तरीही गावात अवैध मार्गाने दारू विक्री सुरूच राहिली. शिवाय काराडी गावालगतच्या 17 ते 18 गावातले गावकरी सुद्धा इथं दारू प्यायला येऊ लागले. त्यामुळे गावातील महिलांना आणि मुलांना या अवैध दारू विक्रीचा त्रास होऊ लागला. इतका की त्यांचं घराबाहेर पडणंही मुश्किल झालं. काही गावकऱ्यांनी पोलिसात तक्रार केली मात्र त्याचा काहीच फायदा झाला नाही. पूर्णच त्रास आहे दारू पासून. पिणे खाणे मारपीट करणे सगळंच खाई बाहेर भागवणे भांडे बर्तन पूर्णच म्हणजे पूर्णच मला त्रास आहे असा खूपच. घरी राहू द्यावाचे नाही काही नाही. मी असे काही मुद्दे शासनाकडे ठेवतो. रॅली काढल्या काही SP पर्यंत गेलो पण आमच्या अटी पूर्ण होत नाही. शासन म्हणते की नाही आम्ही असं करू तसं करू पण शासन झोपलेलं आहे. शासन लक्ष देत नाही. गावच्या सरपंचांनी दारूबंदीसाठी कठोर पावलं उचलली. दारूबंदीसाठी ते स्वतः आमरण उपोषणाला बसते. अखेर पोलीस प्रशासन तसंच राज्य उत्पादन शुल्क विभागानं लिखित आश्वासन दिल्यानं 4 दिवसांनंतर सरपंचांनी आपलं उपोषण मागे घेतलं. गावात दारूबंदी झाली खरी मात्र ती केवळ महिनाभरच टिकली. राज्य उत्पादन शुल्कचा जो डिपार्टमेंट आहे त्यांनी असं लेखी दिलं का या गावात कुठल्याही प्रकारची देशी दारू आणि विदेशी दारू या गावात येणार नाही असं लेखी आश्वासन दिलं. परंतु आतापर्यंत शासनाने उपोषण झाल्याच्या नंतरसुद्धा आम्ही त्यांच्या जे दारूबंदी विभागाचे जे अधीक्षक आहेत धार्मिक या जिल्ह्याचे त्यांनासुद्धा आम्ही भेटी दिलं. त्यांनी सुद्धा आम्हाला आश्वासन दिलं पर या फरवरी ते आत्ता मे महिन्यापर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही. 15-20 दिवसांनी बघतो आहे की पुन्हा तोच चित्र दिसत आहे. रस्त्यावर संध्याकाळच्या वेळी जर आपण इथं आले तर दारू पिऊन लोळणारे लोक तुम्हाला दिसतील आणि ठिकठिकाणी शिवीगाळ सुरू असते. आम्हाला असं वाटते की या गावात राहूच नाही आता कुठंतरी निघून जावं म्हणजे असं हताशा झालेली आहे. आणि असं वाटते पुष्कळदा की जेव्हा पोलीस प्रशासन जेव्हा आपल्या हा बरोबर कार्य करत नाही तर आपणच आपला सगळं कायदा आपल्या हातात घ्यावा आणि या लोकांना झोडपावं आता असंही वाटू लागलं आहे. दारूबंदीसाठी या गावकऱ्यांनी प्रशासनाकडे पाठपुरावा सुरूच ठेवला मात्र त्याचा काहीच उपयोग होईना. शेवटी निराश झालेल्या गावकऱ्यांनी झी हेल्पलाईनला कॉल केला. झी हेल्पलाईनच्या टीमनं कराडी गावाला भेट दिली. गावातील 10 ते 12 परवानाधारक ग्राहकच दारूची अवैध विक्री करत असल्याचं झी हेल्पलाईनच्या टीमच्या लक्षात आलं. त्यामुळे हेल्पलाईनच्या टीमनं थेट गोरेगाव पोलीस स्टेशन गाठलं. येथील वरिष्ठ पोलीस निरीक्षकांची भेट घेतली आणि सगळा प्रकार त्यांना सांगितला. वेळोवेळी जाऊन संशयित दोघांचे घर तपासतो आणि गुन्हे दाखल केलेले आहेत तसेच प्रतिबंधक कारवाई केलेली आहे. आणि संपूर्णपणे प्रयत्न आहे की कुराडी किंवा पूर्ण पोलीस स्टेशन 10-10 दारूबंदी व्हावी आणि अवैध धंद्यापासून मुक्तता व्हावी यासाठी आम्ही सदैव प्रयत्नशील आहोत. झी हेल्पलाईनची टीम इथंच थांबली नाही तर हेल्पलाईनच्या टीमनं गोंदिया येथील राज्य उत्पादन शुल्क विभागाचं कार्यालय देखील गाठलं. येथील अध्यक्षांच्या कानावर सर्व प्रकार घातला. त्यांनी तातडीनं कराडी गावातील परवानाधारक लोकांचे परवाने रद्द करण्याचं आणि अवैध दारू विक्रेत्यांवर कारवाईचं आश्वासन झी हेल्पलाईनला दिलं. राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून जे मद्यसेवन शौकीन आहे त्यांना पिण्याचा परवाना दिला जातो ज्यामुळे ते मद्य बाळगू शकतात वाहतूक करू शकतात आणि त्याचं सेवन करू शकतात पण त्याची अवैधपणे विक्री करू शकत नाही. ते त्याने स्वतःच्या उपयोगासाठीच आणलं पाहिजे. तर मागे कुराडी गावातील सरपंच आणि उपसरपंच माझ्या कार्यालयात आले होते आणि त्यांनी तिथे अवैध विक्री असल्याबाबत तक्रार केली होती. त्यांच्याकडे यापूर्वी पोलीस विभागाने आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाने किती कारवाई केलेल्या आहे त्यांच्यावर किती गुन्हे दाखल आहे त्या अनुषंगाने आम्ही त्याचे मद्य परवाने रद्द करण्याची कारवाई करणार आहोत. आता पोलीस आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कारवाईतून कराडी गावात पूर्णपणे दारूबंदी होणार आहे. येथील ग्रामस्थ आणि झी हेल्पलाईनच्या माध्यमातून हे गाव आता खऱ्या अर्थानं आदर्श गाव होणार आहे. माधव चंदनकर, झी मीडिया, कराडी, गोंदिया. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.